नमस्कार फ्रेंड्स, आज आपण इडलीच्या बॅटरपासून एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत। त्यासाठी एक कढई घेऊन त्यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे मी तापत। पाणी गरम होऊ द्यायचं आहे। तोपर्यंत आपण अशा एका ताटाला आतून तेल लावून घेऊया। अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे ताटाला। सर्व मिक्स व्यवस्थित करायचं आहे तेलाने। आणि अशा प्रकारचं एक स्टँड आपल्याला ह्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे कढईतल्या। आणि हे इडलीचं बॅटर आहे, ह्यात मी सोडा आणि मीठ घालून घेतले। हे बघा, अशा प्रकारे मी इडलीचं बॅटर ह्यात घालून घेतलेलं आहे। आणि हे ह्या कढईमध्ये ठेवून घेते आता। आणि हे झाकून ठेवूया आपण एक 10 मिनिटं। अशा प्रकारे झाकून ठेवूया। हे बघा, असं झालंय। आता ह्या स्टेजला आपण पुदिन्याची चटणी लावून घेणार आहोत सर्व। व्यवस्थित पसरवून घ्यायचे चौकट। याच्यावरती टोमॅटो केचप हे थोडासा लावून घेऊ आपण। हे व्यवस्थित पसरवून घेऊ। आणखी ह्या बॅटरचाही आपण आता देऊन घेऊ। आणखी एक 10 मिनिट झाकून ठेवू। चाकू एकदम क्लीन निघतोय। आपलं सँडविच तयार आहे। झाले आपलं सँडविच तयार। आता गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड झालं की मग कट करून घेऊया। बघा, व्यवस्थित आपलं सँडविच तयार झालेलं आहे। ते आता कट करून घेऊया। थोडंसं हलकंसं थंड पण झालेलं आहे। आधी कडा सोडवून घेऊया।
असे व्यवस्थित काप निघत आहेत. व्यवस्थित असं लेअर झालेलं आहे. हे बघा चटणीचं. आपण त्याच्यात थोडीशी पुदिन्याची चटणी घालून घेऊ. व्यवस्थित टोमॅटो केचप. पुदिन्याची पानं. बघा आपलं सँडविच तयार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच जिंदगी किचन ह्या माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.